फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल। आज आपण बघणार आहोत मालवणी भेंडी मसाला। भेंडी सगळ्यांच्या आवडीची भाजी आहे व्हेजिटेरियनमध्ये, आणि त्याचं मसाला ग्रेव्हीमध्ये कशी भाजी करायची ते आज आपण बघूया। त्याच्यासाठी मी इथे भेंडीचे मोठे तुकडे करून घेतलेत आणि ते स्लिट करून घेतलेत। तुमच्याकडे जर लहान भेंडी मिळाली असेल तुम्हाला तर अख्खी ठेवली तरी चालतं, नाहीतर 2 तुकडे। आता इथे कांदा एक चिरून घेतला आहे, टोमॅटो, हे खोबऱ्याचं मालवणी सुकं खोबऱ्याचं वाटण आपण नेहमी मालवणी रेसिपीमध्ये मी तुम्हाला दाखवते, कोथिंबीर, मालवणी मसाला, हळद आणि मिरची पावडर, मीठ आणि तेल। चला तर मग आता आपण याची रेसिपी स्टार्ट करूया। त्याच्यासाठी गॅसवर मी एका कढईमध्ये थोडंसं 1 चमचा तेल घालून घेते। 1 मोठा चमचा तेल घालायचं आहे, कारण ही आपण जी भेंडी चिरून घेतली आहे ती आपल्याला या तेलामध्ये परतून घ्यायची आहे छान, मग मस्त क्रिस्पी लागते भाजीमध्ये खाताना सुद्धा। अशा पद्धतीने हे स्लिट केलेली जी भेंडी आहे ती तेलामध्ये घालून परतून घेऊया। तेलाच्या ऐवजी कोणाला तूप वापरायचं असेल तर तूप वापरलं तरी चालेल। आता हे क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला परतायची आहे, आणि याच्यामध्ये आता परतताना आपल्याला थोडे थोडे मसाले पण ॲड करायचे आहेत, जेणेकरून भेंडीला मस्त त्याचं कोटिंग तयार होईल। त्याच्यामध्ये पहिल्यांदा घालूया हळद। हळद घातल्यामुळे भेंडीचा हिरवा रंग पण आहे तो पण रिटेन होतो आणि छान हिरवीगार भेंडी दिसते ही। थोडीशी मिरची पावडर आणि थोडंसं मीठ। आता परत हे छान आपण परतून घेऊया। नंतर आपल्याला याच तेलामध्ये पुढची ग्रेव्ही पण करायची आहे, त्यामुळे तेल थोडंसं जास्ती असेल तरी आपल्याला ते पुढच्या ग्रेव्हीसाठी वापरता येते। आता हे छान सगळी बघू शकता तुम्ही, मस्त भेंडी परतून तयार आहे। तुम्हाला अजून क्रिस्पी हवी असेल तर थोडा वेळ आणि परतली तरी चालतात। आता ही मी काढून घेते। तेल जे आहे ह्याच्या कढईमध्ये त्यातच आपण पुढची ग्रेव्ही करूया, म्हणजे त्या तेलातला मसाला पण वेस्ट होणार नाही। हे काढून घेतली। आता आपण ह्या तेलामध्ये घालूया एक जो आपण मीडियम कांदा चिरून घेतला आहे तो घालूया, आणि कांदा छान परतून घेऊया आपण। 2 ते 3 मिनटं आपल्याला मीडियम फ्लेमवर कांदा परतून घ्यायचा आहे। तर कांदा होत आला आहे, आता आपण त्याच्यामध्ये घालूया टोमॅटो। आता टोमॅटो पण आपण कांद्याबरोबर परतून घेऊया। आता इथे तुम्हाला जर टोमॅटो स्किप करायचं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये ड्राय कोकम 2 घातली तरी चालतात, त्याने पण त्याला छान आंबटपणा येतो। आता इथे मी 1 चमचा मीठ घालून घेते, आणि याच्यामध्ये परत आपण ग्रेव्हीसाठी लागणारे मसाले घालूया। त्याच्यासाठी रेड चिली पावडर, हळद आणि मालवणी मसाला, तिन्ही गोष्टी आपल्या आवडीप्रमाणे, चवीप्रमाणे आपल्याला कसं कमी तिखट जास्ती तिखट हवं त्या पद्धतीने ॲड करायचं। आणि छान आता हे कांदा टोमॅटो बरोबर हा मसाला परतून घेऊया। 2 मिनटं आपल्याला परतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे हे खोबऱ्याचं वाटप। सुकं खोबरं, कांदा, आलं आणि लसूण हे आपण छान सगळं गॅसवर परतून घेतलं, आणि नंतर मिक्सरमध्ये थोडं पाणी घालून बारीक वाटून घेतलं। आता हे सगळं मस्त आपली हे जेव्हा शिजेल त्यावेळेला छान आपली ग्रेव्ही तयार होईल। तुम्ही बघू शकता मी मस्त आता हे खोबरं परतून घेतलं आहे, त्याच्यामध्ये मसाले पण सगळे आतमध्ये तेलामध्ये व्यवस्थित शिजले आहेत। आता याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं। हे मी मिक्सर धुवून जे वाटपाचं पाणी राहतं शिल्लक ते घालते, आणि तुम्हाला जेवढी कन्सिस्टन्सी पाहिजे त्या पद्धतीने पाणी घालून ही ग्रेव्ही तयार करायची, आणि ही ग्रेव्ही छान आधी उकळून घ्यायची। भेंडी आपली ऑलरेडी शिजलेली आहेतच, त्यामुळे थोडीशी उकळी आली ग्रेव्हीला की त्याच्यामध्ये ही परतून घेतलेली भेंडी घालून घ्यायची, आणि परत त्याला छान एकदा उकळी काढून घेऊया। मस्त दिसते ही रेसिपी, तेवढीच छान लागते चपातीबरोबर किंवा भाकरी भाताबरोबर। तुम्हाला कशाही बरोबर ही खाऊन तुम्ही नक्की टेस्ट करा। हे बघा अशी त्याला मस्त उकळी आली, भेंडी पण त्याच्यामध्ये मसाल्यामध्ये आता छान मिक्स झाले आहेत।
अशी ही मालवणी भेंडी मसाला आपला रेडी झाला आहे. आता त्याला फक्त आपल्याला थोडंसं कोथिंबीर घालून गार्निश करून घेऊया. कोथिंबीर थोडीशी घालायची आणि मालवणी भेंडी मसाला रेडी आहे. तुम्ही अशा पद्धतीचा भेंडी मसाला नक्की करून बघा आणि आवडला की नाही तुम्हाला ती मला कमेंट करून कळवा.